त्रास ना? नाही पण सुमई, अप्पूला लहान मुलाची खरच खूप आवड आहे म्हणजे तिच्या लहानपणापासून तिला ही आवड आहे. मानसीचं जेव्हा आजारपण चालू होत तेव्हा अप्पूनीच तिच्या मुलाची काळजी घेतली. म्हणजे कौशिक, तुम्ही अप्पूच्या आत्ताच्या वागण्याचं समर्थन करता? अहो, मानसी तेव्हा जर का बरी असती, स्वतःच्या मुलाला सांभाळू शकली असती आणि तेव्हा जरी अप्पूने वरुणला स्वतः जवळ ठेवलं असतं ना सतत, तरी मानसीला नाहीच आवडलं असतं ते. हो ना मानसी, मी बरोबर म्हणते ना? म्हणजे तुमच्या सोयीप्रमाणे तुम्हाला अप्पू आवडते किंवा खटक, बरोबर ना? नाही नाही, तुम्ही पुन्हा गैरसमज करून घेता. म्हणजे आम्हाला अप्पूची काळजी आहे आणि सुमीला सुद्धा तिच्या बाळाची काळजी वाटणारच ना. आता आम्ही सगळे इथे वाट बघणार, तर हे अप्पूला कळायला हवं ना सगळ्याच बाबतीत. काय ना, कारण ती स्वतःच इतकी बालिश आहे ना, त्यात ती बाळाची कशी काय काळजी घेणार? ते सुद्धा एकटी, ते सुद्धा घराच्या बाहेर. नाही, अप्पू बालिश आहे हे तुम्हाला माहित होत, तरी सुद्धा तुम्ही अप्पूला बाळ होण्यासाठी बरीच. आता सुमीचं बाळ जगलं म्हणून ती जबाबदार आणि अप्पूचं बाळ गेलं म्हणून ती बेजबाबदार. नाही, मला सांगा, आता अप्पूचं बाळ असतं तर तिने त्याला सांभाळलं असतंच ना? अप्पूने तिच्या बाळाला कसं सांभाळलं असतं या गोष्टीची आपण का चर्चा करतोय? ती माझ्या बाळाला आता कशी सांभाळेल ह्याचं टेन्शन आलंय मला. सुमी, तू उगाच मनाला घोर लावून घेऊ नकोस. अप्पू बाळाला नीट सांभाळेल, जीवा पार सांभाळेल. हे बघ माई, मला काही एक ऐकायचं नाही. आत्ताच्या आत्ता मला माझं बाळ आणून द्या बास. अगं, सगळे गेलेत ना शोधायला. मी सगळे एवढे पॅनिक का होत आहे? अप्पू बाळाला घेऊन बाहेर गेली, मग ती ह्याच घरात परत येणार ना? हो, तिला थोडा वेळ दे ना. तिची वाट बघूनच तुम्हाला फोन केलाय कौशिकदा. काय झालंय कौशिकदा? बराच वेळ झाला आणि ना तिने आम्हाला कुणालाच काही सांगितलं नाही कुठे जाते वगैरे, त्यामुळे ना मग आता अप्पूची आणि बाळाची दोघांचीही काळजी वाटते आम्हाला. कसं आहे की अप्पूची तब्येत ना अजून म्हणावी तितकी सुधारलेली नाहीये. मी खरं सांगू का औषधा, अप्पू ना खूप गुणी मुलगी आहे, पण काय होतं कधी कधी ना ती एखादी गोष्ट अशी करून जाते की ती पुढचा मागचा विचार करत नाही. ती सांगून न गेल्यामुळे आता सुमीला सुद्धा तिच्या बाळाची काळजी वाटणं स्वाभाविक आहे ना. आणि कौशिक, अप्पूचं बाळ गेलं यात सुमीची काय चूक आहे? तिलाही वाटत असेल ना आपल्या बाळासोबत वेळ घालवावा, हक्क आहे तिचा. तो तर अप्पू नाही ना काढून घेऊ शकतो.